बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सावंतवाडी शहरातील एसपीके कॉलेजच्या छपराला अचानक आग लागली. येथील सामाजिक कार्यकर्ते राजू भाट यांच्या ही बाब निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ धाव घेतल्यानं मोठा अनर्थ टळला. दुपारच्या वेळेत ही आग लागली. जुन्या इमारतीचं छप्पर दुरुस्तीचं काम सुरू असताना ही आग लागली. या आगीतील छपराचं जुनं लाकूड आणि काही खुर्च्या आगीच्या भक्षस्थानी पडल्या. यावेळी तात्काळ कॉलेजच्या प्राध्यापक कर्मचाऱ्यांनी ड्राय केमिकल पावडर असणाऱ्या अग्निशमन बंबाच्या सहाय्यानं आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. तसेच पाण्याच्या सहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवलं. नगर परिषदेचा अग्निशमन दलाचा बंब बंद अवस्थेत असल्यानं मोठी गैरसोय झाली. यावेळी पाण्याच्या टँकरच्या सहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. नगर परिषदेचे अक्षय पंडित, कर्मचारी तसेच स्थानिकांच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. सुदैवानं या घटनेत कोणतीही मोठी हानी झाली नाही. या घटनेची माहिती मिळताच प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुट्टी असूनही कॉलेजचे प्राचार्य डी.पी. भारमल यांच्यासह प्राध्यापक उपस्थित असल्यानं मोठा अनर्थ टळला. यावेळी संस्थेचे ॲडव्होकेट शामराव सावंत, जयराम सावंत आदींसह कॉलेज कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.